त्याला जाताना कम्फर्टेबल ड्रेस शोधताय किंवा ऑफिस वेअर साठी कम्फर्टेबल ड्रेस शोधताय किंवा डेली यूज साठी छान असा कम्फर्टेबल ड्रेस शोधताय तर मैत्रिणींनो थांबा, ही रील तुमच्यासाठी. कारण आज मी मस्त असा हा कम्फर्टेबल ड्रेस घेऊन आले आहे. पॅन्ट एकदम गळगळीत असणार आहे, टॉप पण एकदम गळगळीत आणि एकदम सॉफ्ट. आपण या ड्रेसच्या डिटेल्स बघूयात. 3/4 स्लीव्स आहे, नेकला बघू शकता सिक्वेन्स वर्क केलेला आहे. ओव्हरऑल तुम्ही या ड्रेसचा पॅटर्न बघू शकता. जो टॉपचा कलर आहे त्याच कलर मध्ये आपल्याला खाली पॅन्टला फ्लावर दिलेला आहे, त्यामुळे इतकं एकदम असं मस्त हा ड्रेस दिसतो आणि एकदम कम्फर्टेबल वाटतो. एकदम बजेट फ्रेंडली हा ड्रेस असणार आहे. सिंगल कलर आणि 4 साइजेस अवेलेबल आहेत, एम, एल, एक्सेल आणि डबल एक्सेल. तर मैत्रिणींनो, कसली वाट बघताय? आत्ताच आजच आमच्याकडे हा ड्रेस बुक करा. थँक्यू.